एक भाऊनं लगीन व्हायला तर 10-12 वरीच होईल तर मनकडी होणार म्हणे. रवी बाबा म्हणतं काय म्हणे, बायकोली कटकट करत अरे वेळा जी माऊली पायटा मग उठत 4-5 वाजाले आते बनू घे बा ते. जी बाई 8 वाजायला उठत 12 वाजाशे तुला जेवण देत आज सांग ना पडी आते. पहिले होतं ते पायटे 4ली उठाना बरोबर आहे की नाही. आणि पहिलेच ना काय सांगा ना, पहिलं वातावरण इथलं बेकार होतं. म्हातारा वावर माई आणि पहिले मन मायना रांधायचं आहे आणि खाट सुद्धा टाकाय जायला खातात मन माणूस झोपी बिन बरोबर आहे ना आजी मावशी. पहिले होत आई नवरा येऊन पहिले रांधाय बी जायला पाहिजे आणि खातात मन माणूस झोपी खाट गादी बी टाकाय जायला पाहिजे. आते मन बहीण आरताली ना उपास धरत गलीमा चहा पेत पिरस नाही भाऊ पोरेले झोका देत. गणत परिवर्तन आहे परिवर्तन सांगा मग कीर्तन होई जात आपलं. पहिलं काहीच राहील नाही शे. पहिले बाई ओटावर सुद्धा दिखे नाही. हो आता मी कोणत्या महाराजांच्या तोंडून ऐकलं अशी मर्यादा होते जावाईन पुढे सासू जाये नाही. या बसेला आजी माया त्यासले विचारा, ज्या 50ने पुण्य आहेत त्या मावशीसले विचारा. जवैना पुढे सासू जाये नाही. आते सासू जवाई दाखवाशिवाय पोर देत नाही. काय काम पडावशे आपले, आपला काय संबंध शे का. पण सासू सांगत मला पोऱ्या दिखा नाही बरोबर आखो दुसरी जाऊ बोलायल्या नाही ते मग माल तडे जाऊ द्या. हो गणच परिवर्तन होई जाय असे. पहिले पेपरे राहत ना 50च्या पुढचे दादा सांगतील काका सांगतील. पेपरे जर राहत ना वार्षिक पेपर कसा जाय राह ना यानापेक्षा मामान गावले कवय जावाला भेटीन. कवय पेपरे होतीन शेवटला पेपर कवय दिसून कवय मामान गावला जासो असं वातावरण होतं. आते पेपरे वयलोर पोरेले सांगा काय रे भाऊ मामाकडे जातो का नाही मम्मी मला जायचे नाही माझं चित्त लागत नाही. त्यांना काय चित्त लागी तवय मामे असावा त्यात ना. बाचावना म्हणजे देऊ ना भो बरोबर आहे की नाही. बाचावना म्हणजे देऊ ना. आता मामीन जोडे जाईन अहो बाचा पहिले दिवायला घ्या तर मामीन बुतडा खुल्या का चहा मागशी का चहा 2-2 नाव गरम करायला लाव मागशी का चहा. मग याला असं म्हणा आपलं आपलं घरात बरं नको मम्मी तठे नको बरं आहे आपलं आपलं आताच. ती माय तठे जाईन बुतडा खोडी त्यानापेक्षा आठच बरंशे. गणत परिवर्तन होई जायचे. मामान गावला पोरेस चित लागत नाही. तवय नदारी होती गरिबी होती. या बाबा लोक सांगतील चिवडा बनायचा नाही दिने तो चिवडा असा राय तकदीरवाला शेंगदाणा सापडी जाय बाबा. खरं आहे की नाही. चिवडा असा राय तकदीरवाला शेंगदाणा सापडी जाय पण तो चिवडा खावा ना आनंद काय त्या बाबा असले विचारा. आपले 50 प्रकारना चिवडा राहत तरी बी आते ना पोरे सांगतात मम्मी मला ते आवडत नाही. मग डेअरी मिल्क ओ आप्पा गणत परिवर्तन होई जायचे. सकाळी मग उठतात आपण पोरेले खिलायला द्यायचे काय चहा मा पाव माव माल पाव. अरे तू पाव खाय काय आत पाव आहे घ्या रे काका भाकर खा रे. काय सांगत होतो मी बाई आपल्यासाठी